आज आमच्याकडे भाजीवाली आलेली आहे आणि भाजीवाल्याने आज कसली भाजी आणलेली आहे? टाकल्याची भाजी. टाकल्याची भाजी आणलेली आहे आणि ते पण फ्री मध्ये आणलेली आहे आमच्या गार्डन मधून समोरच्या. या हातात कोणतं झाड आहे? अनंताचं. अनंताचं झाड. आणि इथे हे पण अनंताचंच आहे. मम्मीच्या हातात पण अनंताचं झाड, हा पण अनंताचं झाड. आणि हा वाला कोणता आहे? मोगऱ्याचा. मोगऱ्याचा. आता आम्ही हे झाड लावणार आहे. आता कुठे लावूया? आता ते मोगऱ्याचं झाड आहे ना, तिकडे लावूया. नमस्ते. आज मी झाडाचं वृक्षारोपण करते आहे. झाडं लावायचा प्रोग्राम चालू झाला इथे. आता मी मोगऱ्याचं झाड आणि अनंताचं झाड लावणार आहे. आणि हे झाड बघा आम्हाला आमच्या शेजाऱ्यांनी दिले. आता हे शेजारी नाही, हे शेजारी नाहीत, त्या शेजाऱ्यांनी आम्हाला दिलेत. कारण ते आता अजून आपली ओळख नाही ना त्यांची. आपली आहे म्हणजे अशी ओळख आहे, तशी आपण ओळखतो, पण आपण त्यांच्या घरी अजून गेलो नाही. हा, तर ते कसे झाड असे हे करत होते ना, ते कापत होते, तोडत होते. कारण आता मिरगामध्ये आहे ना, वाढलेली झाडं तोडायची असतात आणि नवीन झाडं लावायची असतात. हा, तसे आता ते तोडत होते. म्हटलं मला झाड द्या, तोडत असला तर त्यांनी तोडलं ना, ते मला एक एक टाळे आणून दिली. तर आता आपण लावूया ना तसं. हा, मोगऱ्याचं झाड आहे ना, इकडे लावणार आहे. म्हणजे ते बोलले झाडवाले, झाड दिलं त्यांनी की हवा येते ना तिथून असा सुगंध येईल. तिथे पण आपलं मोगऱ्याचं झाड आहे ना. फुलं आली आहेत बघ, तिला कळी आली आहे ना. चल लाव, जोर लगा की आईया. जोर लावायला नाही लागत आहे, माती पोकळ आहे ना ती. नाही ना, तोडले पाहिजे वरची रोप. तोड मग, एवढे येतील तेवढे येतील. वरती ढगा बघा कसे दिसतात आहेत. आणि पाठी मम्मी तिकडे वृक्षारोपण करते आहे, झाडं लावते. तोपर्यंत आपण हे ओटा जरा ना साफ करून घेऊया. दाणे चार टाकले तिथे, बघितले येतात त्याच्या मातीमध्ये. आले. आता आपली झाडं लावून झाली आहे. आता हात धुते आणि जरा बाहेर फिरून येते. पाऊस नाही तर सर्व बादल्या भरल्या असेल ना पाण्याने. आता सर्व बादल्या भरलीच आहेत. आज खूपच पाऊस पडला ना. हो, खूप पडला पाऊस. आणि ते बघा आपली झाडं लागलेली आहेत. थोडं थोडं करून प्राजक्ताचं झाड लावलंय ना आपण, ते त्यांना जवळ वाटतंय ना. हो, नंतर पण ते कसं माहितीये, ते बाहेर गेलं तर चालेल. हा, ते बाहेर गेलं तर बैल खात नाही, ते झाड खात नाही. आणि आपलं जास्वंदीचं झाड आहे ना, हो, ते बैल खातात. मग ते आत घ्यायचं, ते आत घ्यायचंय. त्याला पाळं आलीत ना, पानं आली ना, फुटली ना त्याचे टाळे, की त्याला आतमध्ये वळून घ्यायची. आता तुला खतरो के खिलाडी गेम खेळायचा आहे? कुठून? हा, कुठून? खतरो के खिलाडी. माझ्या गाडीचा फक्त कव्हर काढ घे. ये तरी ये. नाही बाबा, काहीतरी असेल. नाही, तू बघ ये पहिले, ये. नको नको. अरे काय नाही, खोल तरी.
बेडूक बिडूक असेल. हा, अशा गावच्या ठिकाणी कधी पण गाड्या बिड्यांच्या ह्याच्या खाली, सीट खाली किंवा इंजिन मध्ये पण प्राणी असतात. खोल बघूया, लाईव्ह रेकॉर्ड झाला तर बघूया. आधीच भीती वाटते मला. आहे का? नाही, खोल. नाही ना, नाहीतर असे ना असे उडतात लगेच मम्मी बाहेर. आज नाही नाचले तर ओरडत राहतात. हा, नाही पण गावच्या ठिकाणी असं होतं, हे बेडका असतातच. त्या दिवशी प्रॉपर्टी बघायला गेलो, पण प्रॉपर्टीची चावी प्रॉपर्टी काढलीच नाही. बरोबर, सांगून ठेव, कोणतरी येऊन घेऊन जाऊ दे. हा, इलेक्ट्रिक स्टार्ट चालू होते का? नाही जाऊया का प्रॉपर्टी बघायला? चल. चुटकी वाजवून करूया का? चुटकी वाजवणी कवर घाल, कशाला मेहनत करतो. 3, 2. चल बाहेर जरा टाकल्याची भाजी बघूया वाढली आहे काय. आणि गेट बद्दल विचारतात ना, हा. गेटची ऑर्डर, गेटची हाफ प्राइस ऑलरेडी बँक ट्रान्सफर झालेली आहे ज्यांना बनवायचं आहे ना. हा. पण लॉकडाऊन मुळे तर कसं त्यांना त्यांच्या सामान नाही मिळत. सामान नाही मिळत आणि तिकडे जिकडे जातात ना म्हणजे बनवायला, तिकडे पण त्यांना जाता येत नाही. बरोबर, त्यामुळे नाही तर इकडे गेट हा सर्वात पहिला पहिला लागला असता. हो, आणि गेट एकदम छान बनवलेला आहे आणि तुम्हाला खूप आवडेल. इथे चिबूडचं झाड आहे, हम्म. तो भीतीने आतमध्ये लावते ना, तर इथे ते मरून जाणार का, बैल खाऊन टाकणार. कुठे चिबूड? हे बघ इकडे. काव्याच्या इकडे ना छान फुलं आली, दाखवू का? काय काका, बॅकग्राऊंड म्युझिक कुठची लावली आहे? हा, म्युझिक मस्त आहे इकडे. हे बघा आमची काकी काय करतात आहेत. रान काढायचं, झाडातलं जरा वाढलंय ना. पावसात तर बगीचा अजून सुंदर झाला तुमचा. सुंदर झाला. हे बघ, याला फुल आले, फळा आला. बरोबर. हा हा हा, आम्ही त्या काकांकडे बघितलेलं आहे बघा. आता हे कधी फुलेल? ते 12 वाजता काहीतरी फुलतो वाटतं. हा काय? होय, रात्री. म्हणून ते इथं आणून ठेवले, मग बघायला होईल. आता कितीतरी येतील फुलं. आमचे बघणारे विचारतात काव्य कधी येणार? काव्य गेले, काव्याचं मी पण वाट बघते रे. होय, आता आपला लॉकडाऊन उघडला की येईल. होय. रिक्षा मिळायला हवेत ना, बसने काय येऊ शकत नाही. हो बरोबर. काय रान काढतोय, रान काढताय. करा करा. आता आम्ही परत आमच्या क्रिकेट ग्राउंडमध्ये आलेलो आहे आणि आपलं घर समोर आहे. हे वरचे तोडायचे कोवळे कोवळे असे, म्हणजे परत खालच्याला परत येतात ते. हा, परत येतात है ना. हा, हे बघ कोवळे. पण जमा करायला का आणलंच काय? मी बघायला आली ना. आहेत ना, पण हा. आणू जमा करायला काहीतरी. किती जमा झालेले आहेत, पण जरा बारीक आहेत तरी काय प्रॉब्लेम नाही. ह्याला कसं मग काय बारीकचा फायदा काय? बारीकचा भाजी म्हणजे साफ करायला नको. आई कशी का आता मी काढते ना, तशी स्वच्छ धुवून कापायची. बघा, गावच्या ठिकाणी राहिल्यावर फ्री भाजी, फ्री. तो बॉल अजून तिकडच्या तिकडे दे मम्मी. तो पुड्याची फुलं पण आली. फुलं आली, फुलं आली पुड्याची फुलं आली. वा, इकडे सुगंध कसा येतोय. मी तुम्हाला भाजी दाखवेन, तोपर्यंत राहिले. नाही, इकडे सुगंध किती मस्त येतोय ना फुलांचा. पुड्याची फुलं, वा वा वा. हेच गजऱ्यामध्ये असतात ना? हे नाही गजरे, पण आम्ही लहान होतो तेव्हा ना याची फुलं गजरे घालायची मोठे मोठे करून. फ्री मध्ये फुलं ना. हा, मग घालायचे. तेच तर मी बोलतोय बघ, दिसायला पण तसेच आहेत ना. काय सुगंध येतोय. पण अशा ठिकाणी जरा सांभाळून राहायचं जरा. मोठे मोठे आहेत इकडे. इथे मोठे मोठे आहेत ना. हा, इथे मोठे मोठे आहेत. मोठे मोठे आहेत तरी पण आपले वरचे कोवळे पाहिजे ना, तेच तोडायचे. तेवढेच तोडायचे बशी. हे बघ, वरचे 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 वरचे. याला आता परत फुटणार. हा, नाही ते छोटे आहेत म्हणून ते उपलून न्यायचे, नाही उपलून न्यायचे. तर आपण आहे ना त्याच्या कोवळ्या पानाचीच भाजी करणार आहे ना, मग उपलून नेऊन काय फायदा नाही. मेथी भरपूर आहे बघ. हो, तेच बोललो ना मी.
ह्याला आहे ना सावकार बोलतात. कोणाला? ह्याला भाजीला टाकलेला सावकार बोलतात. आता श्रावणामध्ये आहे ना खूप माणसं गरीब होतीत ना तेव्हा पहिली. हा ते खूप गरीब म्हणजे त्यांना भाजीपाला नसायचा, काहीच त्यांच्या घरात नसायचं श्रावणामध्ये. हा नाही, तू वरती होऊन बोल परत स्टोरी. माझी भाजी काढायची थांबेल ना, मी तुला नंतर सांगते. हा तर बघा किती आलेली आहे टाकल्याची भाजी. बस झाली एवढी. बस झाली. हा करून दाखवण्यापुरती. हो म्हणून जरा मी घाई केली. आणि हे माहिती आहे वर्षातून एकदा तरी तुम्ही खायचा. ह्याला सावकार म्हणतात. का? हा सावकार आहे. म्हणजे आता गरीब माणसं असतात ना, शेती करून झाली, श्रावण लागतो ना, शेती करून झाल्यावर सगळं घरात असेल नसेल ते सगळं संपून जातो. म्हणजे पूर्वी असं होतं, संपून जायचं. आणि मग श्रावणामध्ये काय सुद्धा नसायचं भाजीपाला उरलेला. पाऊस खूप पडतो ना, जिकडे तिकडे हौर भरतो, नदी नाले वाहतात, पाणी येतो नदीला, पूर भरतो. त्या टायमाला ही भाजी असते, हिरवा आळू आणि हा टाकळ्या. हे टाकळ्याची भाजी 2-2 टाइम माणसं करतात. आणि कशा पद्धतीने करतात ना ते पण मी दाखवते. त्याला काही सामान नाही लागत, काय पण नाही, साहित्य जास्त नाही लागत, फक्त काय लागतो ते मी तुम्हाला दाखवते. नॉर्मल. हा सावकार आहे. ते तू झोपते काय बोलले? झोपते? हा ते कसं लवकर मी काढून का घेतलं, नाही तर ते झोपतात ना. 5च्या नंतर ते झोपतात, असे मिटतात, मग त्यांना हात नाही लावायचा. अच्छा चला चल आता भाजी करूया. झाडू मारा मित्रमंडळाने काम कसं केलेलं आहे सांग. छान केलंय. मस्त ना. ते लाकडाचे गोणी होते ते नेले आतमध्ये, पाठच्या रूम मध्ये. मला असं साफ सुथरा रूम आवडतो. आता हातपाय धुवायला मम्मी बाहेर जायची गरज, आतमध्ये जायची गरज नाही. एकदम स्वच्छ पाणी, गंगाजल. काय? स्वच्छ गंगाजल. गंगाजल पण आपल्या स्लॅब मधून आलेला गंगाजल आहे तो. मी अशीच आहे का त्या दिवशी मेथी आणून टाकली, म्हणजे बघूया येते काय, तर ती आली. येणारच मग माती आहे शेवटी. बघ तिकडे जे माती टाकली ती इकडे. आता उलट ना, ही जर आपण प्लेन केली ना, ह्याच्यावरती आपण काय ना काय करू शकतो, काय ना काय करू शकतो आपण मम्मी. तसं येऊ शकतं. म्हणजे मी अशी ट्राय केली. एक काम करूया, थोड्या वेळातून आणले मी असे आणि जरा जरा त्याच्यामध्ये टाकले. मम्मी आपला हे एक शेती समजा एवढी फ्लॅट करतो मी याला, आणि ह्याच्यावरती करूया भाजी. हा हे आता जरा वाढू दे. हे मी अशीच आपली टाकून बघितली, नाही तर मी जास्त टाकली असती, एकदा भाजी बनली असती. जास्त टाका. तर सर्व कसली मेथी आहे नाही, होय आपण हे पूर्ण मेथीच करूया, म्हणजे आपल्याला भाजी तरी होईल खायला. मेथी कशी पौष्टिक पण आहे ना. पौष्टिक पण आहे. चांगली आयडिया आली ना, म्हणून मी जरा टाकून बघितली. काय काका काय करताय? खत. तुम्ही सर्व बघितले ना, ते मी झाडू मारायला आलो होतो, सर्व क्लिअर केलं मी इकडे. आमचा बुबू बघा. आणि या बाल्कनीमध्ये तुम्ही आलात की नाही माहित नाही. चला खाली जाऊया. इकडे स्टेअरकेस बनवायचे आहेत अजून, ते पण साफ करायला लागेल. होय मास्टर शेफ. इकडे बघा रेसिपी शेअर होते. होय मास्टर शेफ, आम्हाला पण रेसिपी बघायची आहे. बनवणार आम्ही. होय चल खाली, चल खाली. येस चल खाली ये, चल ये. व्हेरी गुड, समजायला लागला तर तुला. ये चल ये, खाऊ देतो ये. आमची बुबू गुड गर्ल आहे. आता ती सर्व ऐकते. पाय खाली घे बोललं की खाली घेते, वरतून खाली ये बोललं की खाली येते. आता बुबू आज आमच्याकडे भाकरी बनली होती, तुला भाकरीची ट्रीट. भाकरी खाते? हां पाहिजे पाहिजे. ताट कुठे तुझं? ताट तो तिकडे ताट आहे तुझं. ये एका बाजूने झाड. आता ही मोठी झाल्यावर कसं दिसेल ना. 2 hours later. काय बोलला तू? 2 तासानंतर मम्मी आलेली आहे. 2 तास तर मला लागणारच ना एवढ्या. नाही तिकडे रेसिपी डिस्कस करायला. हा म्हणजे त्यांना विचारलं तुम्ही भाजी कशी करता, म्हणजे त्यांची पद्धत आपली पद्धत आपण डिस्कस. नाही पद्धत नाही, पण ही पद्धत कोणाला माहितीच नाही आहे.
मी करणार आहे ती. मग ही रेसिपी तुम्हाला लवकरच सावकार येणार भाजी आहे. आहे, सावकार भाजी. लवकरच रेसिपी येणार आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. साफ केल्यावरच वरती बसायला येतात, ती सगळी वाळू घेऊन येतात वरती. बसल्याबद्दल काय नाही, पण ती वाळू आणतात आणि तिथे मी पण बसते ना, म्हणून हाकलायला लागतो. बाय बाय. बाय बाय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. नशीब एंड गेला व्हिडिओला.